फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल। तर आज आपण सगळ्यांच्या आवडती डिश ती म्हणजे चिकन बिर्याणी बनवूया। ही चिकन बिर्याणी हिरव्या मसाल्यापासून बनवली आहे आणि माझी तर बिर्याणी म्हटलं म्हणजे खूपच फेवरेट आहे। ही हिरव्या मसाल्यापासून बनवलेली चिकन बिर्याणी खायला एकदम चविष्ट लागते। चला तर मग पटकन बघूया याची रेसिपी। ही बिर्याणी 5 ते 6 लोकांसाठी पुरेशी आहे। तर आता आपल्याला चिकनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे। त्यासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे। तर या 8 ते 9 हिरव्या मिरच्या आहेत बारीक, 1 इंच अद्रकचा तुकडा आहे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, एक कांदा अशा रीतीने चिरून घ्यायचा आहे, एक अर्धा मूठभर पुदिनाची पानं घ्यायची आहे, अर्धी मूठ कोथिंबीर घ्यायची आहे। या सगळ्यांची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर या पेस्टमध्ये 1 चमचा ब्लॅक पेपर आपल्याला ॲड करायचं आहे आणि थोडं 1 चमचा मीठ यामध्ये घालायचं आहे। आता याला चमच्याच्या साहाय्याने थोडं मिक्स करून घ्या। नंतर या पेस्टमध्ये 1 चमचा धनेपूड पावडर, 1 चमचा जिरा पावडर घालून ती देखील व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्या। त्यानंतर प्रत्येक चिकनच्या पीसला थोडंसं चाकूच्या साहाय्याने चिरा मारून घ्यायचा आहे, म्हणजेच त्यामध्ये मसाला पूर्णपणे आत जाईल। इथे आम्ही 750 ग्रॅम म्हणजेच पाऊण किलो चिकन घेतलं आहे। बोनलेस किंवा विथ बोन, लेग पीस कुठलंही चिकन तुम्ही घेऊ शकता। आम्ही इथे मिक्स घेतलं आहे। आता सगळ्या चिकनच्या पीसेसला मधून चीर मारून घेतलं आहे आणि सगळं चिकन या पेस्टमध्ये टाकून घेतलं आहे। आता नीट सगळ्या चिकनच्या पीसेसला हा मसाला नीट लागला पाहिजे म्हणून छान मिक्स करा। आता या चिकनला मॅरिनेट करून आपल्याला रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे किंवा अंदाजाने 8 ते 9 तास याला मॅरिनेट करत फ्रीजमध्ये राहू द्यायचं आहे। तर आता दुसऱ्या दिवशी मी हा कांदा कापून तळून घेणार आहे। आपल्याला बिर्याणीमध्ये तसेच चिकनच्या भाजीमध्ये क्रिस्पी कॅरमलाइज केलेला कांदा लागतो। तर चला आता तो तळून घेऊया। यासाठी 2 ते 3 कांदे अशा रीतीने बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि त्यांना गरम तेलामध्ये पूर्णपणे लालसर कलर येईपर्यंत क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत। तर असा क्रिस्पी होईपर्यंत कांदा तळून त्याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायचा आहे। त्यानंतर 2 बटाटे घेऊन त्यांची साल काढून त्यांचे असे क्यूब करून घ्यायचे मोठे आणि त्यांना कढईमध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहेत। बिना तेलाचेच हे बटाटे आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत। बटाटे अशा रीतीने थोडे भाजले गेले की प्लेटमध्ये काढून घ्या आणि कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे। त्यानंतर तुपामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे, 4 काळी मिरी, 4 लवंग, 1 पत्थरफूल, त्यानंतर 2 तेजपान, 1 दालचिनीचा तुकडा, 1 लाल मिरची आणि 4 हिरवी इलायची। सगळ्याला चमच्याने नीट मिक्स करून घ्या आणि त्यानंतर 9 ते 10 काजू तुकडे करून आपल्याला यामध्ये ॲड करायचे। ते पण थोडेसे तुपामध्ये भाजून घ्यायचे आणि त्यानंतर जे आपण चिकन मॅरिनेट केलं होतं 8 ते 9 तासासाठी, त्या चिकनला आपल्याला घ्यायचं आणि त्याच्यातले एक पीस आपल्याला या तुपाच्या मिश्रणात सोडून घ्यायचे। सगळ्या चिकनला सगळ्या मसाल्याला मस्तपैकी तुपामध्ये टाकून घ्या आणि तुपात छानपैकी भाजून घ्या। यामध्ये आपण अजूनपर्यंत दही घातलेलं नाही आहे, त्यामुळे हे मसाल्यातच छान चिकनला भाजून घ्यायचं आहे। दही घातल्याने कसं थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे चिकन पूर्णपणे नीट शिजत नाही आणि थोडीशी टेस्ट देखील चेंज होते। तर यामध्ये आपण ते भाजलेले बटाटे होते ते पण टाकून घ्यायचे आणि त्याला पण चिकनसोबत शिजू द्यायचं आहे। त्यानंतर या चिकनच्या भाजीमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा चिकन मसाला घालायचा आहे। कुठलाही चिकन मसाला कुठल्याही कंपनीचा तुम्ही टाकू शकता। त्यानंतर 1 चमचा हळद यामध्ये घालायची आहे। त्याला छान पूर्णपणे चमच्याने मिक्स करून घ्या चिकनमध्ये आणि या चिकनला झाकण ठेवून थोडं 5 ते 10 मिनटं नीट वाफेवर शिजू द्या। मध्ये चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे म्हणजे ते खाली चिटकणार नाही। 5 ते 10 मिनटानंतर चिकन शिजायला लागलं आहे असं वाटलं की त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घाला। आपण मॅरिनेशनच्या वेळेस देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने घाला। मिठाला भाजीमध्ये चमच्याच्या साहाय्याने नीट मिक्स करून घ्या आणि जे कांदे आपण तळून घेतले होते
त्या कांद्यांपैकी अर्धे कांदे आपल्याला या भाजीमध्ये ॲड करायचे। त्यानंतर आता एक मोठी वाटी दही घेऊन नीट फेटून घ्यायचे आणि त्याला या भाजीमध्ये मिक्स करायचे। दही घालताना गॅस स्लो करून घ्या, बारीक करून घ्या, म्हणजे दही फाटणार नाही। आणि चमच्याच्या साहाय्याने हळूहळू हे फेटलेलं दही चिकनच्या भाजीमध्ये मिक्स करा। आता दही भाजीमध्ये घातल्यानंतर भाजीला आपोआप दह्याचं पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये ही भाजी छान शिजेल। त्यामुळे छान असं तरंग येईपर्यंत आणि चिकनचे सगळे पीस शिजेपर्यंत भाजीला 5 ते 10 मिनटं गॅसवर शिजू द्या। आता आपण बिर्याणीचा राईस बनवून घेऊया। तर त्यासाठी मी 3 मोठ्या वाटी बासमती तांदूळ पाण्यामध्ये 1 तास आधी भिजत ठेवला होता आणि आता त्याला कढईमध्ये पाणी ठेवून गॅसवर आपल्याला राईस बनवून घ्यायचा आहे। यामध्ये 1 चमचा मीठ घालून 4-5 काळी मिरी घालून या राईसला पाण्यामध्ये उकळू द्यायचं आहे आणि थोडासा 90% हा दाणा शिजेल इतपत हा राईस शिजवून घ्यायचा आहे। पूर्ण राईस नाही शिजवायचा आहे, थोडासा हातावर घेतल्यानंतर तो दाणा सॉफ्टली तुटेल असा आपल्याला हा बासमती राईस शिजवायचा आहे। तर आता एका गॅसवर राईस पण तयार होतोय आणि एकीकडे भाजी पण आता पूर्णपणे शिजली आपली। अशा रीतीने आता राईस पण शिजला आहे, तर असा तो हातावर थोडासा मोडू शकेल ना, असा 90% आपल्याला हा शिजवायचा आहे। आता या राईसला पाण्यापासून वेगळा करून गाळणीमध्ये काढून घ्या। भाजी पण शिजून झाली आहे, तयार आहे। तर आता आपण लेअरिंग करून घेऊया बिर्याणीची। वाटीमध्ये थोडंसं 2 चमचे पाणी घ्या, त्यामध्ये चिमूटभर साखर घाला आणि तुमच्याकडे फूड कलर जर असेल लाल पिवळा तर तो यामध्ये टाकायचा आहे आणि थोडासा लिंबू यामध्ये आपल्याला पिळायचा आहे आणि चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला ज्या कढईमध्ये बिर्याणी लावायची आहे ती कढई आपण गॅसवर ठेवायची आहे। 1 ते 1.5 चमचा तूप घालून कढईच्या चारही बाजूला लावून घ्या व 1 चमचा राईस घेऊन तो पसरवून घ्या कढईमध्ये। त्याच्यावर आपण जी चिकनची भाजी बनवली त्यातला थोडासा हिस्सा घेऊन तो या राईसवर पसरवून घ्यायचा आहे। त्यावर कोथिंबीर घालायची आहे। आपण जे फ्राईड ओनियन्स तयार केले होते, ओनियन तळले होते ते घालायचे थोडेसे। नंतर उरलेला थोडासा अजून एक हिस्सा राईसचा यावर टाकायचा आहे। राईसवर पण पुन्हा एकदा कोथिंबीर टाका। जो कलर आपण तयार केला आहे फूड कलर तो यावर घालून घ्या चारही बाजूने। फ्राईड केलेले ओनियन यावर नीट टाकून घ्या। तूप थोडं चारही बाजूने भातावर टाकून घ्यायचं आहे राईसवर। थोडासा चिकन मसाला यावर स्प्रिंकल करायचा आहे। त्यानंतर भाजीचा उरलेला जो काही हिस्सा आहे, जेवढी भाजी उरली आहे ती आपण आता याच्यावर टाकून घ्यायची आहे। त्यानंतर सेम याच्यावर पण कोथिंबीर, उरलेले जे काही तळलेले ओनियन्स आहेत ते घालायचे थोडेसे आणि उरलेला राईस यावर पूर्णपणे पसरवून घ्यायचा आहे। राईस पूर्ण पसरवला गेला की त्यावर कोथिंबीर घाला। उरलेले सगळे फ्राईड ओनियन आता यावर टाकून द्या चारही बाजूने। थोडासा चिकन मसाला स्प्रिंकल करून घ्या आणि लिंबाच्या बारीक बारीक अशा स्लाइस करायच्या आहे त्या याच्यावर ठेवायच्या आहे। टोमॅटोच्या बारीक स्लाइस यावर ठेवायच्या आहे। वरच्या राईसला देखील चारही बाजूने थोडासा 1 चमचा तूप घाला, म्हणजे राईस ड्राय नाही होणार, मॉइश्चर राहील त्याच्यामध्ये। आणि झाकण ठेवायचं याच्यावर काचेचं आणि आता याला आपण गव्हाच्या पिठाने कोट करून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये वाफ नाही जाणार आणि आतल्या आत तो राईस चिकन छानपैकी शिजेल आणि सॉफ्ट होईल। अशा रीतीने सगळीकडून पॅक करून याला गॅसवर ओपन हाय फ्लेमवरच 15 मिनटं शिजू द्यायचं आहे कवर करू। आणि मग नंतर अजून 15 मिनटासाठी गॅसवर तवा ठेवून तव्यावर आपली बिर्याणीचं पॉट आपल्याला ठेवायचं आहे आणि तशा ह्याच्यात 15 मिनटं होऊ द्यायचं आहे। तर अशी पूर्ण अर्धा तास आपण आता बिर्याणी गॅसवर राहू दिली आणि आता थोडं अजून 10 मिनटं गॅस बंद करून वाफेमध्येच हिला थोडा वेळ राहू द्यायची आहे आणि त्यानंतर मग ओपन करून बघायची आहे। बघा झाली आपली इथं आता ही तयार। खूप छान टेस्टी अशी बिर्याणी चिकनची, खूप छान स्मेल येतोय। तर आता हिला आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया। तर अशी मस्तपैकी लेयर्समध्ये तयार झालेली भरपूर छान मसाला सगळीकडे राईसपासून पीसपर्यंत याला लागलेला आहे आणि खायलाही एकदम लाजवाब लागते। नक्की ट्राय करून बघा तुम्ही या पद्धतीची चिकन बिर्याणी। ही बिर्याणी आम्ही आमच्या चायनीज फ्रेंड्ससाठी बनवलेली आणि त्यांना ही खूप खूप आवडली, त्यांनी खूप तारीफ केली
आता 31 डिसेंबर पण येतो आहे, न्यू इयर सेलिब्रेशन करायचं आहे ना, तर मग 31 डिसेंबरला नक्की या चिकन बिर्याणीचा प्लॅन करा आणि घरामध्ये सगळ्यांना तुम्ही चिकन बिर्याणी खाऊ घालून खुश करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा आणि खात राहा. बाय बाय.